ना ऐकतच माताजी. वय वय ऐकतास. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 रामा हरे रामा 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 रामा हरे रामा राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 रामा हरे रामा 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 रामा हरे रामा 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे
कृष्णा कृष्णा हरे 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 रामा हरे रामा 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 हरे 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 कृष्ण माताजी हरे कृष्णा माताजी मस्त चंदको अनुभव पूर्ण जाऊन तुम्ही सांगितलं सर हाजी पुढे तुम्ही आमगेल सेशन आणतो यांचे हरे कृष्णा महामंत्र सेशन आणतो बागी झाली यांची त्यांना सांगेल ट्यून विंगड तशी प्रति पण तुम्ही जॉईन जाता नाही एक विंगड विंगड ट्यूनार तुम्ही सांगता असांची आमका ऐकूची भाग्य मिळता असं मस्त मस्त धन्यवाद माताजी तुमगेल बिसी शेड्यूल मध्यंतरी तुम्ही आमगेलो जॉईन झालेलं असांची आजी मस्त धन्यवाद मुखार सुनी तुमगेल सेवे आम्ही निमगितांची त्यांना तुम्ही येऊ का हरे कृष्ण धन्यवाद माताजी हरे कृष्ण हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे हे हरीले सर्वोच्चतम तीन नावानी आयला हरे कृष्णा आणि राम हरे म्हणणारी कोण सर्व भ्रम दूर करता आणि कृष्णा म्हणणारी सर्वांकाही आकर्षित करतलो राम सक्कडे जीवराशीचे मूल जावन आसा आता मी हे 16 अक्षराचे म्हणा महामंत्राचे कीर्तन ऐकूया नेक्स्ट कीर्तन सांगू येत असाची सुरेखा माताजी हरे कृष्णा माताजी स्वागत असत तुमका हरे कृष्णा सुरेखा माताजी तुम्ही स्टार्ट करूयात व्हिडिओ ऑन करू जत जलर कराच माताजी रिक्वेस्ट हरे कृष्णा सुरेखा माताजी माईक ऑन केला तुम्ही सांगनी स्टार्ट करूयात सुरेखा माताजी या हरे कृष्ण सांगेच माताजी हरे कृष्ण स्वागत स्वागत ओम हरे कृष्णा माताजी श्री हरे कृष्णा कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे राम हरे राम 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 हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम राम
हरे हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे हरे राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे हरे राम राम हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे
Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare Hare Rama Hare Rama Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Hare हरे कृष्णा अनंतानंत धन्यवाद माताजी माताजी हरे कृष्ण अनंत धन्यवाद आम्ही तुमका सांगता सांची चंदू कोण तुम्ही सांगितलं सर हरे कृष्ण महामंत्राचे कीर्तन मस्त मस्त धन्यवाद माताजी मुखार सुनूया आमगेल सेशन सांगतो बागी जाऊ का म्हणून सांगून निमगून घेता असं हरे कृष्ण माके सेवकाच्या दिल्याक तुमचे अनंतानंत धन्यवाद माताजी हरे कृष्ण हरे कृष्णा मुखार सुन मच्छा ये चारी युगांतू म्हणारी सत्ययुग त्रेतायुग द्वापर कलियुग फुडले पुरायुगांतू मस्त कष्टशील काही देवाले प्राप्ती जेवच्याक नावे मस्त तपस करका मागीर याग यज्ञ करका तशी न्ही आशिल्ले ज्याला कलियुग काही अति सुलभ मार्ग देवाले गी पावच्याक म्हणून म्हणटाची कसले म्हळ्यार नाम संकीर्तन केला पुरकय हरी भजन केला पुरकय देव खुश पावतकय तशी देवाले गी पावच्याक ना देवा प्राप्ती करूक सुलभ साधन भजन आहे म्हणून म्हणटाची भजन हरिनाम संकीर्तन तशीच आम्ही मुखारसून ऐकूया श्री लोकेश शेणै प्रभुजीले मुखारविंदान प्रभुजी स्वागत असत तुमका हरिनाम संकीर्तनाक हरे कृष्ण हरे कृष्णा जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद ऐकत माताजी ऐकता हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे
Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Rama, Ramo Ramo, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Rama, Ramo Ramo, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Rama, Ramo Ramo, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Rama, Ramo Ramo, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna Krishna, Hare Hare. Hare Rama, Ramo Ramo, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Rama,
Ram Ram Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Ram Ram, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Ram Ram, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna. Vancha kalpadrubhyascha kripa sindhubhyev च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. Hare Krishna. Thank you, हरे Mataji. कृष्णा हरे कृष्णा हरे हरी बोल प्रभूजी मस्त छंद करून मस्त ट्यून तुम्ही घालणं सांगितलं असं मग त्याची नांचूया म्हणून जगता तसं एक ट्यून तुम्ही घाललेलं असं मस्त लाईक झाला प्रभूजी मुखार सुनी आमगे सेशन आणतो बागी जाऊ का म्हणून सांगून निमगून घेता असं हरे कृष्णा Hare Krishna. Thank you. थँक्यू ಅವತ್ ಸಂಗೀಲ್ ತುಮ್ಗೆ ಲಗಿ ಕಲಿಯುಗಂತೂ देवाले नामस्मरणे केल्लारी उग्गी देव मेळता देवा प्राप्त करूक असचे ते हे विषयी श्रीमद भागवताचे 12 स्कंद 3 अध्यायांतू 51 श्लोक असा तंतु सांगता सांची हे विषय कले दोष निधे राजन अस्ति हे को महान गुणः कीर्तनादेव कृष्णस्य मुक्त संग परम व्रजेत म्हणारी कलियुगांतू आता सांगिलेची कलियुगांतू पुराय दोषाचे कलियुग म्हळारी पूरा दोषाचे म्हळारी पुराण मुनेचे व्यभिचार असो लोभ असो मोह असो पुराण मुनेचे भंडार जावन असं आमगेले कलियुग म्हळले ते एक विशिष्यत जावन असं कलियुगाचे त्यांना सत्य युगांतू देवाले तपस केलारी त्रेता युगांतू याग यज्ञ कोर्ण आणि द्वापर युगांतू पूजे अर्चना तशी कोर्ण देवा प्राप्त करतशिलींची जलार कलियुगांत असते आमका सुलभ वाट हरिनाम संकीर्तन म्हणून हे विषय भागवतांत श्रीमद भागवतांतूची सांगिल असं मुखारसूया आम्ही नेक्स्ट कीर्तन हरिनाम संकीर्तन करू येता असाची शेखर कारंजे प्रभुजी हरे कृष्णा प्रभुजी स्वागत अस तुमका आयची सेशनाक हरे कृष्णा माताजी हरे कृष्णा हरे. सगळ्यांकाय आमगल भागवत पुराण कोंकणी समाजाकाय मस्त मस्त धन्यवाद ह्या एक अवकाश दिलेलाक मगल आशिल्ल्यान तो हे लिस्ट केपेबिलिटी भजन म्हणचा बट मगल प्रयत्न करता हांव देवाल जयेन समज आमकां म्हणून हांव प्रार्थना करता कले चुकी जाल्यार क्षम कराती म्हणून निमून घेता जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम
राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे,
Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama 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 Hare Hare, Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama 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 Hare Hare, Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama Ram Ram Hare Hare, Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama Ram Ram Hare Hare, Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama Ram Hare Hare, Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama Ram Hare Hare, Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama Ram Hare Hare, Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Rama Ram Hare Hare, Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama Ram Hare Hare, Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Rama Ram Hare Hare, Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Rama Ram Hare Hare, Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Ram Hare Hare, Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Ram Hare Hare, Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Ram Hare Hare, Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Ram Hare Hare, Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Ram Hare Hare, Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Ram Hare Hare, Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Ram Hare Hare, Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Ram Hare Hare, Hare Krishna Hare Hare, Hare Ram Hare Hare, Vittal, Jai Hare Sri Hari Vittal. Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Ram Hare Hare, Vittal, Jai Hare Vittal. Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Ram Hare Hare. हरे Hare Krishna कृष्णा Mataji, over to you. हरे कृष्णा प्रभूजी मस्त मस्त धन्यवाद. हरी बोल. तुम्ही लाईक करून सांगितलं असं भक्तीपूर्व जेवण तुम्ही सांगता होता ना ऐकता म्हणून जगता जलारी आमका टाइमाचे रिस्ट्रिक्शन असं म्हणलेलं वय जलारी प्रभूजी तुम्ही इतकी लाईक करून सांगितलं असं तुम्ही ट्रॅव्हलिंग आरसांची तुम्ही तुमगे बिझी शेड्यूल मध्ये तो आमगेला जॉईन जेवण हे सेशनाक तुम्ही जॉईन जेवण हे कीर्तन केलेलं असं मस्त मस्त धन्यवाद प्रभूजी. मुखार सुने आमगे सेशन सांगतो बागी जाव का म्हणून सांगून निघून घेता. हरे कृष्णा. इति षोडशिकं नाम्नां कलिकल्मषनाशनं नातरो परतरोपायरो सर्वे वेदेषु दृश्यते. अर्थ अशेच की हे 16 अक्षराचे महामंत्र कीर्तन एक मात्र आमका हे कलियुगातुकुनु कलियुगांतु कल्मश नाश करूक साध्य असते एक हरिनाम कीर्तन म्हणून सांगता सांची तशीची हे एक मंत्र सोडल्यार विंगड खंयची मंत्राक कलियुगांतुकुनु उद्धार करूक चारि वेदांताय विंगड वाटना उपायना म्हणून सांगता अर्थ हे श्लोकाचे. तशीच आम्ही मुखार सुया नेक्स्ट हरिनाम संकीर्तन करू येता असाची. शोभा नायक माताजी. हरे कृष्णा माताजी, स्वागत असतो तुमका. हरे कृष्णा. हरे कृष्णा.
हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा राम
हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्ण धन्यवाद. माताजी मस्त मस्त धन्यवाद चंदकोन तुम्ही सांगितलं सर हरे कृष्ण महामंत्र कीर्तन मस्त मस्त धन्यवाद माताजी मुखारसून गेले सेशन सांगतो भागी जाऊ का म्हणून सांगून निमून घेता असं हरे हरे कृष्ण नेक्स्ट हरिनाम संकीर्तन करूया सांची हर ग्रेस जय गौरांगी माताजी हरे कृष्ण माताजी स्वागत असतो तुमका आईची सेशनाक हरे कृष्ण माताजी हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे
हरे रामा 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम रामा राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्णा कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण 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 हरे हरे राम हरे हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे नाम संकीर्तनं यस्य सर्वपापप्रणाशनम् प्रणामो दुःखशमनः त्वं नमामि हरि परम हरे कृष्ण माता जी हरे कृष्ण हरे सगळ्यांक हरे कृष्णा माताजी मस्त मस्त धन्यवाद तुमगेले आरोग्य चिकेची सुमना जलरी तुम्ही चंद करून आजी संगील अस पण देवाल दय अस की तुमका जी खांकी येणी सांगता असताना ते देखून तुमका चंद कोण सांगू जले मस्त मस्त धन्यवाद माताजी मुखार सोनी आमगेले सेशन साक बागी जाऊ का म्हणून सांगून निमगून घेता हरे कृष्णा मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्ण हरे कृष्णा हरे नाम केवलम
कलौ नास्त्यैव नास्त्यैव गतिरन्यथा म्हणून सांगितलं असं श्री बृहन्नारदीय पुराणांतू कलियुगांतू केवल हरिनाम जाप केल्यार मात्र उद्धार जाता हे नंतर कलियुगांतू उद्धार जावच्या विंगड उपाय ना वाटना म्हणून सांगून हे श्लोकांतू सांगता. तर नेक्स्ट आम्ही कीर्तन ऐकूया. हरिनाम संकीर्तन करू येता सांजी किरण कृष्ण पडियार प्रभुजी. हरे कृष्णा प्रभुजी, स्वागत असतं तुमका. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जय गुरुंग माताजी. हरे कृष्ण. स्टार्ट. साऊंड एक उडतं माताजी. वय ऐक पडता. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिनिति नामिने नमस्ते सरस्वते देवी गौरवाणी प्रचारिणी निर्विशेष शून्यवाणी पाश्चात्यदेशतारिणी. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि भक्तवृंद. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे.
Krishna Hare Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare Krishna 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 Hare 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 Rama Rama Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna Krishna Hare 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 Rama Rama Hare Hare Krishna Krishna Hare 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 Rama Rama Hare Krishna Krishna Hare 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 Rama Rama Hare Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama Rama Rama
हरि बोल नित्य गौर हरि बोल नित्य गौर हरि बोल हरि बोल नित्य गौर हरि बोल हरे कृष्ण हरिनाम संकीर्तन की जय जय. हरि बोल प्रभुजी लाईक करून म्हणालच तुम्ही ऍज युजल चंद कोन्मळ आजी संगीले प्रत्येक कीर्तनी असनी बारी चंद कोन संगील असा त्यावेळी आम्ही म्हणारे मध्यंत एक सेशन आमका गती पडलं म्हणा 9 सिरीज आमगेले स्टार्ट जावका इतल्याची ताजी मध्येची एक गॅप फिल करच कतेरा जलारी आम्ही काली निमगिलेले पूर्जने ओपोलिंची की तेव्हा सेवे करूक सकडे डिवोटीस भागवत पुराण कोंकणीचे टीमान मेंबर्स पूर्जने रेडी असांची आम्ही निमगिलारी यस माताजी रेडी असांची म्हणून म्हणताची तक्का हांव तुमकां सगळ्यांक वापस एक पंत मनान धन्यवाद दिता आसा म्हळ्यार आमकां कसले एक त्रास